तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मी सोम मडवे. मित्रांनो, आज शुभमदा बोलतो करून हेलोंडा सुद्धा जायचं आहे. ती जिगू पुढे आहेत, तिथं काय ते भेटला वाटतं त्यांना हेलोंडा. भाताच्या बाजूला किंवा असं रस्त्याच्या बाजूला इकडे असं 3 पानांचं एक वेल असते, त्याला एक हेलोंडा भेटतं. 1 किंवा 2 ना, एक भेटते, 1-2 भेटते. मला 2 कधी बघ. लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा, स्किप तर मित्रांनो, संकेत कोत्ता हेलोंडा हे यल दाखव रे संकेत. दाखव रे. कुठे आहे? ही बघा एक पान आहे पाय. मित्रांनो, सोम बोला 3 पाना, ह्याला 2 पाना आहेत. हो, ही काय 2च पान आहेत. सोम 3 बोललेला. काय 2च पान आहेत. ती कुठं वेगळ्या आहे? झाडाची आहे, ती वेगळ्या झाडाची आहे. नाही तीच ही पानं दाखव. बघ, 3 पानांची ही बघा मित्रांनो, अशी पानं असतात हेलोंड्याला 3. हाय काय रे संकेत भेटला? दाखव दाखव. अरे मी भिजलो ना. हे घे तू, उचल. मी काढलाय. अरे मी भिजताय ये. दाखव हेलोंडा. थांब, त्या भिजते पहिले. तिथे चल. मोठ्या नदीत नाही घेत तुला काय एकटीन जाणार तुला. काय नदीत ना होलाय उतारण्याचा फक्त. त्याला ऊर आला ना, ऊर गावची. दाखव. ओके, खा. हा, बोल. खा आता खा. अरे मला भिजवता नाही भिजवणार रे. निसू दे. निस. तर मित्रांनो, निसून खायचं असतं. बघा आतनं कसा पांढरा आहे, तुम्ही बघितला हो काय? अजून एक भेटला संकेतला. ठेव तिथे, मी आलो. काय एवढा आला हातात दियाचा. यो आता इथं खायला. हा उचल खाली आहे काय तर. कसा लागला रे? गोडा आहे. साखर लय पडली वाटते. ए सोम, इथला खोदलास काय? मग खोदल कोण? तर मित्रांनो, संकेतला अजून एक भेटला. हा बघा, फेकून दे ना. बघा 2 पानं आहे त्याला. नाही, ती नाही. डायरेक्ट हा बघा, निसताय. छत्रीत नाही येत. मित्रांनो, संकेत खोदतय. इथं वा खाली सोंब. दाखव. हा बघा मित्रांनो, हातातच ठेवता. निसून घ्यायला टाकू तू धुऊया. आपला भातचा काय काढताय बघूया. भातचा काय काढताय? हा काय आहे? दगड आहे. वडणार होता तो घेऊ. तोडलीस मेल्या वेल. आता काय, ती नाही आहे, तिला नाही आहे. चल माप काढ. हेलोंडा हिचे 3 पानं आहेत. तिचा नाही, मोठी असेल तिचाच काढ. काय आपल्याला कळलं नाही. 2 पानाचा काढतं हेलोंडा. मग तुला 4 कान पाडा. अरे मला घे. थांब, संकेत काढताय मोठ्यातला. संकेतला जोश आहे. मी भिजल मग. भिंडा मला घे. या तर इकडे शिकान काढताय.
तोडलीस कुठं रे बुंदाय? मग काढ काढ, मोठ्यातला असेल तिथं. ते जगब कसा बघताय. हा बघा काढला ना संकेतने. 4 काढला, 1 खाल्ला आणि 5 काढलेलं. सुट्टी ए, दिली. इथं ती बरोबर झालाय. चालतं. तर मित्रांनो सोमला भेटलाय. दाखव रे. हा एवढूसा. दुसरा वेलीच नाही, सगळी मला भिजवत तिकडं. अरे वाईट छत्री ती कसा भिजणार नाही. अजून 1 काढला ना. अजून एक काढला ना संकेतने. सोमचा किती संकेतने काढला ना तरी? 5. 6 काढला आणि 1 खाल्ला आपण. हो अजून एक दिसला या इकडं. संकेत काय तर ऐकत नाही बा. पट बीट व केसा बघ. केसा हे इथं नाही, हे मारली इथं डोल्याच्या इथं. नाही तशी नाही मारत, तशी आवडत नाही त्याला, सगळ्यांनाच नाही आवडत. आईला काय काढतो पटापट. हा संकेतने काढलेलं बघा आणि सोमने काढलेला. बारका हा सोमला द्यायला गेला. सोम तिकडं शोधताय. सोमला देतो काही सोमच्या ते सोमच्या ते. अरे मी दिसता काय भेटला का नाही? लय मोठा काढला असेल, मी बघून घाबरलाय. आता त्या ठरलेलं त्याच. अरे ही इकडे बघ येईल बघ केवढी आहे मोठी. हा बघा मित्रांनो अजून एक संकेतनी बघा केवढा मोठा काढला. ही बघ मोठी वेल. ही बघ 3 पाण्याची. थांब थांब थांब. मग? ए, इकडे ये तू सोम, ह्याच्यासाठी ते सोम येत. तर मित्रांनो आता जुगू खोदणार आहे. कांदा अरे त्या टाकीशी धवायच्यात. आमचं तवसाचं धुता आहे. तर इकडे जुगू मोठाला येईल बघतला आणि तसा काढायला जात आहे. काय रे या करिंदा आहे. तिच्या राहू दे. एलोंडाचा आहे. बार ये. कसा आहे बारका तुझ्याहून मोठेलात. ते माझे काय चुकी आहे त्याच्यात. तिथं भेटला तो हे जिगू काढताय, जिगू काढताय. इकडे ये. हे आज शाळेत निघाला रे. त्याला मम्मीच बोलली अगोदरच घे, तो नाही. पकड. रेनकोट अरे पकड. भेटला काय? आज शिकण काही करत नाही, त्याला सांगते पकडतो तर. हाय हाय काठी दे मित्रांनो, मला तो चांगली. बघा. चांगली दे. ही दे बघू दे तुझ्या हातात. शिकायला होता पकडत नाही त्याला. काढतो शिकायन. या साकाटीच्या असतील ना. तो बघ आला. दाखव. तुटला अर्धा. तुला ना देख वाईट खालचा उडून गेला. पकड प्लीज. दे, दे, दे. ते. तशीच पकड. हे बघा मित्रांनो. अरे भेटला. हे आबा जिगू. मलाच घ्यायला लागतील वाटतं ते. बाबू उचलतो. तर मित्रांनो हे बघा एक यार. हे बघा. हा बघा एक. कुठं आहे? सगळी घाण आहे. अरे ही बघ येईल.
बार काय मित्रांनो, काय निसतेस का काय? तर मित्रांनो जिगू बघा निसतंय. सोम काय भिजायचा ठरवलं नाही त्याने, तोच भिजायचा ठरवला नाही गारटल. दाखव मित्रांनो, हा बघा एलोंडा. हे आगे तेजस कुठे गेला? इथेच आहे आगे. भेटला दाखव. हा बघा मित्रांनो, या गे या ब तेजस इथं बाय. तर मित्रांनो आता बघूया सोमला किती भेटलेत ते. मगासपासून खालीच खोदतय. ठेवलाच तिकडं. ही ब ही मोठी ब येलाय. ही ब ही हे ब. अरे ही ब ह तिचा बुंदा बघ. दिसताय ना. तू एवढा नको तो काढू. निघाला मग भेटला मग असा का बोलतोस निघाला. मच्छर चावतायत मित्रांनो. हा बघा हा बघा सोमनी काढला. हा बघा एलोंडा बघा कसा असतं. गोल गोल भावऱ्यागत फिरताय. तसा काय भावराच आहे. हा हा बघा अजून एक भेटला. दाखव हातात दे. अशी यल दाखवून निघाली. दे आता तिकडे नेता. कुठे ठेवला हाय अजून बघ. बघ सोमनी काय काढला भावरा. दाखव. हे बघा मित्रांनो निसलं. सोम बस झालं रे. सोम हे घे ह्याना पण निस. दाखवतो मी खाली तो पाण्यात. ए मी निसलं. मी काढलं ना आता. सोबत पडला तो का. किती आहेत मोज रे. 260. 20 आहेत काय बघ पहिलं. 260 बोलतोस तो. सोम बस झालं रे. किती आहेत रे. 3 आहेत. 17, 18, 19, 20 आहेत. 20 आहेत ना. मी बोलला ना 20 आहेत. तू बोला 260. हा संकेत तिकडे काय निसतय. जुना आहे वाटत. जुन्यातला नंतर कसा हलल तो बघा. अरे आम्ही खाया नाही घेतलं. देऊ पहिले. हा तू नाही सगळं तूच खा. शिकान झाला काय निसून. कुठे हा ये या फेकत.
बस काय आता येतील ना पवायला. काय एवढा नाही आवडा नाही घरा मी काय हे एकटाच लाव घरा नाही का हे दाखव एक दाखव दाखव एक दाखव बोला दाखव मला दाखव रे. हे हे घ्या. हा बघा मित्रांनो मोदक गणपतीचा तसाच सेम वाटतं. मित्रांनो गोड लागताय हे बघा. येत नाही आता तर मित्रांनो व्हिडिओ संपव. मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा येऊ आम्ही. तुम्हाला भेटू. टाटा बाय बाय. टाटा बाय बाय करा. टाटा. तेजस काय बोलतायस? ये